हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत वडे, खायला पौष्टिक, झटपट होणारे. चला तर मग आपण कृतीकडे वळूयात. रोजच्या वापरातली वाटी घ्यायची आहे. या वाटीनेच आपण सर्व पिठांचे प्रमाण घेणार आहोत. या इथे मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही बाजरीचेही पीठ इथे अर्धा वाटी घेऊ शकता, पण तांदळाच्या पिठाने छान असा वड्यांना कुरकुरीतपणा येतो. 2 चमचे बेसन पीठ. आता या पिठांमध्ये आपण मसाले मिक्स करणार आहोत. अर्धा चमचा ओवा, छान असा तळ हातावरती घ्यायचा आणि हाताने चोळायचा. छान चोळा की जेणेकरून ओव्याचा स्वाद त्यामध्ये आणखीन वाढतो. 2 चमचे तीळ, 4-5 मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून छान असं मिक्सरला वाटण करून घ्यायचं. लसूण भरपूर घ्यायचं आहे जेणेकरून वड्यांना छान स्वाद येतो. त्यामध्येच अर्धा चमचे धना पावडर, अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ घालावे. थोडेसे हिंग, अर्धा चमचा हळद जेणेकरून वड्यांना छान असा रंग येतो. 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, आता सर्व छान असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे मसाले. त्यामध्ये वाटलेली मिरचीचे प्रमाण इथे तुम्ही कमी जास्तही घेऊ शकता. त्यामध्येच अर्धा चमचा लाल तिखटही घालायचं आहे. मिरची छान असे पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. ज्या वाटीने आपण पिठाचे प्रमाण घेतले होते त्याच वाटीने इथे मी 2 वाटी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी थोडेसे कोमट झाले की आपण या पिठामध्ये थोडे थोडे करून घालणार आहोत, जेणेकरून पिठाला छान असा चिकटपणा येईल. ज्वारीच्या पिठामुळे वडे थापताना चिरण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून वडे थापताना चिरणार नाहीत. पीठ असं छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. लागले तर वरून आपण थोडेसे पाणी घालणार आहोत आणि पीठ असं छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ फार वेळ मळून ठेवायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होते. पिठावरती आता थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचे आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण वडे करण्यासाठी घेऊयात. वडे करण्यासाठी मी इथे सुती कपडा घेतला आहे. तो थोडासा ओलसर करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यावरती वडे चिटकणार नाहीत. इथे मी थोडेसे तीळ घेतले आहेत. ते तीळ आता आपण वडे करताना खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही साईडने लावणार आहोत, जेणेकरून वडे दिसायला छान दिसतील. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि कापडावरती थोडेसे तीळ घालून घ्यायचे आणि गोळा असा छान गोलाकारमध्ये पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा. जसे आपण पाण्यावरती थालीपीठ थापतो त्याप्रमाणेच हे वडे आपण थापायचे आहेत. थोडे थोडे पाणी लावून असे वडे छान थापून घ्यायचे. वडे फार जाडही नसावेत व पातळही नसावेत. वडा छान असा थापून झाला की त्यावरती पाण्याचा हात लावून वरतून असे तीळ घालून घ्यायचे व हाताने थोडेसे दाबून घ्यायचे. मध्ये आपण त्याला आता छोटेसे होल पाडून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण आता वडे तळून घेणार आहोत. वडा आता आपण मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घेणार आहोत. वडा छान तळला गेला की आपण वडा काढून घेणार आहोत व पुन्हा बाकीच्या पिठांचे वडे करून घेणार आहोत. हे वडे तुम्ही प्रवासात नेण्यासाठीही बनवू शकता. साधारणतः 2 दिवस टिकतात. मुलांना हे वडे तुम्ही मटकीची उसळ किंवा सॉससोबत खायला देऊ शकता. आपण हे वडे
थालपिठाच्या भाजणीचेही करू शकतो, पण मी ते घरगुती अवेलेबल असणाऱ्या पिठांपासून दाखवलेले आहे. वाव, किती मस्त आपला वडा फुललेला आहे. बघा तर किती छान असे वडे फुलून आलेले आहेत आणि मी खरपूस रंगावरती भाजून घेत आहे. मग आवडली का ही आजची रेसिपी तुम्हाला? चला तर मग नक्की ट्राय करून बघा खमंग खुसखुशीत वड्यांची रेसिपी. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. उद्या आपण परत भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.